गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्रातलं एक मोठं नाव. आपल्या राजकीय डावपेचांनी भल्या भल्याना त्यांनी चित केलंय. हाच त्यांचा इतिहास. गोपीनाथ मुंडे यांच्या हजरजबाबीपणामुळे त्यांना बोलण्यात कुणीही हरवू शकत नव्हतं. जनतेची नाडी ओळखणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या हयातीत त्यांनी भाजपाला पहिल्यांदाच सत्तेवर बसवलं होतं. गोपीनाथ मुंडे यांनी एका कोऱ्या कागदावर विधानसभा गाजवली होती. हाच तो किस्सा. काळ होता पहिल्या युती सरकारचा. शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तर भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते. शिवाय गृहमंत्री सुद्धा तेच होते. शिवसेनेतून बाहेर पडलेले छगन भुजबळ विधान परिषदेत होते. शिवसेनेतून बाहेर पडल्यामुळे शिवसैनिकांचा भुजबळांवर चांगलाच दात होता. बाळासाहेब ठाकरे यांनी भुजबळ यांच्यावर लाखोबा लोखंडे म्हणून टीका केली तर भुजबळ यांनी सुद्धा एकेरी उल्लेख करत बाळासाहेब यांच्यावर सडकून टीका केली होती. त्यामुळे शिवसेना आणि युती सरकारला वाटेल त्या मुद्द्यावर भुजबळ अडचणीत गाठत होते. एखादा अवघड प्रश्न विचारायचे आणि सरकारकडे प्रश्नाचं उत्तरच नाही म्हणत सरकारवर तुटून पडायचे. शरद पवार यांच्या विश्वासातले आणि मूळचे शिवसैनिक असलेले छगन भुजबळ विधान परिषद गाजवत होते. सरकारला अडचणीत गाठायची एकही संधी ते सोडत नव्हते. अशातच एका अधिवेशनात त्यांनी गृह मंत्रालयाच्या प्रस्तावावर अचानक प्रश्न विचारायला सुरुवात केली. छगन भुजबळ यांनी सगळं सभागृह दणाणून सोडलं. युती सरकारकडे त्यांच्या कामाबद्दल त्यांना माहिती नाही असा सूर लावून धरला. सरकारला काय बोलावं आणि काय नाही हेच कळत नव्हतं. मनोहर जोशी यांच्यासाठी सुद्धा हा प्रश्न अनपेक्षित होता. सरकारकडच्या वाकड्यांवर शांतता पसरली. तसा विरोधी बाकावर बसलेल्या छगन भुजबळ आणि सहकाऱ्यांचा सूर अधिकच वाढला. आता विषय होता तो गृह मंत्रालयाचा. खातं होतं गोपीनाथ मुंडे यांच्याकडे. मनोहर जोशी यांनी तातडीने गोपीनाथ मुंडे यांना बोलावणं धाडलं. सगळ्या गदारोळात गोपीनाथ मुंडे सभागृहात आले. मनोहर जोशींकडून त्यांनी प्रश्न कोणते विचारले गेले याची माहिती घेतली. गोपीनाथ मुंडे बोलण्यासाठी उभे राहिले. त्यांच्या हातात एक कागद होता. गोपीनाथ मुंडे यांनी भुजबळ यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं. माझ्याकडे तंतोतंत आकडेवारी आहे असं म्हणत गोपीनाथ मुंडे यांनी तो कागद सभागृहाला दाखवला. तरीही कोणाला आणखी काही विचारायचं असेल तर बोला असं म्हणून मुंडे खाली बसले. सगळे विरोधक शांत झाले. कोणीही उठून बोलले नाही. विरोधकांचा हल्ला परतला होता. नारायण राणे युतीत मंत्री होते. कोणती आकडेवारी म्हणून त्यांनी गोपीनाथ मुंडे यांना कागद मागितला तर तो कागद कोरा होता. ही आठवण नारायण राणे यांनी एका मुलाखतीत बोलून दाखवली होती. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला कमेंट मध्ये सांगायला विसरू नका.